लायन्स डिस्ट्रिक्ट 3231A4 ची टॅलेंट हंट कमिटी, लायन्स क्लब ऑफ पनवेल, लायन्स क्लब ऑफ पनवेल सरगम आणि पनवेल बुद्धिबळ असोसिएशनच्या वतीने खुले बुद्धिबळ स्पर्धा पनवेल येथे गोखले सभागृहामध्ये संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये 160 पेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेचे उद्घाटन माजी प्रांतपाल मुकेश तनेजा यांच्या हस्ते पार पडले, तर बक्षीस समारंभ द्वितीय प्रांतपाल संजीव सूर्यवंशी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर डिस्ट्रिक्ट खजिनदार नयन कवले, GST चेअरमॅन प्रवीण सरनाईक, JIT चेअरमॅन नमिता मिश्रा, डिस्ट्रिक्ट पदाधिकारी विजय गणात्रा, अलोक मिश्रा, पनवेल लायन्स अध्यक्ष सीताराम चव्हाण, पनवेल सरगम अध्यक्ष स्वाती गोडसे, कमिटी कोऑर्डिनेटर संजय गोडसे, ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी, संजय कदम तसेच माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी यांनी स्पर्धेला भेट देऊन अभिनंदन केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली.